नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इको फ्रेंडली कार्डबोर्डपासून हे मंदिर बनवणार आहोत. आपल्या या आधीच्या व्हिडिओजना तुम्ही जो भरघोस प्रतिसाद दिला त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. मी त्या व्हिडिओजची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये ॲड केलेली आहे. बऱ्याच जणांनी हे व्हिडिओज पाहून आपल्या घरी डेकोरेशन बनवले आणि त्याचे फोटोज आमच्याबरोबर शेअर केले, त्याबद्दल थँक्यू सो मच. rvmarathi.com ही एक नवीन वेबसाईट आपण लॉन्च केलेली आहे आणि तुम्ही पाठवलेले सगळे फोटोज मी ह्या वेबसाईटवर ॲड केलेले आहेत. तुम्ही ते तिथे जाऊन नक्कीच पाहू शकता. जर काही फोटो चुकून मिस झाले असतील किंवा तुम्हाला काही नवीन फोटोज अपलोड करायचे असतील तुमच्या डेकोरेशनचे, तर तुम्ही नक्कीच या वेबसाईटवरून आमच्याबरोबर शेअर करू शकता.
आशा करतो की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुम्ही बनवलेल्या डेकोरेशनचे फोटो rvmarathi.com या साईटमार्फत आमच्याबरोबर जरूर शेअर करा. थँक्यू.